करू. आता हे बघा हे का हा मरणाची कोच. आता लहानपणी आहे कशी पाट्याक करायची तसा हे का आता काय म्हणतात तर वळसवून घेऊ कोया. नवरी नटली बानूबाई सुपारी फुटली. एका आंबे इले का देवगड वरसून इतक्या लवकर? आता आंबे नाही आता कैरी इलेत. आणि ते कैरीची वाटुगोई चटणी पण. आणि विरारला जाता लाईट मग यो गावठी खलबत्तो. खलबत्तो खलबत्तो बघा गाडा म्हणतात खलबत्त्या. आता लाईट गेल्यावर कसा थोडासा काय असतात आला मिरची लसूण वाटली कधी तोंडाक लावून चटणी तर कुठे आता पाटव वरवंटो आहा. आता आम्ही 3 जावा तुमका चांगले माहिती आहेत मग काय एकीकडेच राहलो जय सासू थय पण एकान काय वरवंटो आणि एकान पाटो घ्यायचो. तिघांचा वाटी किलो नाही तो एक पाटो नाही तर थोडं पण होतो भलो मोठो. या शेगडी एवढं तरी मोठं सासूचो. आमचो नाही सासूचो. म्हणजे मी त्याच्यावर वाटलंय पुरणपोळे वाटून खाल्लंय खेकड्याचा खाल्लंय. सासून माका लग्न झाल्यावर ना माका म्हणजे आम्ही बैठ्या चाळीत होतो तेव्हा त्याचा वापर माझ्या सासून माझ्याकडनं करून घेतल्यान. मी माझ्या आईकडे पण माहेरी सुद्धा वाटलंय. त्यामुळे पाट्याची कशी काळजी घ्यायची आणि कशी कच काढायची नवीन जर घेतला असाल अगदीच तुम्ही पण मागवलास लाईटीचा प्रॉब्लेम असात तर मागवा. पण आम्ही पाटो नाही बाबा खलबत्तो पाट्याक जागा नाही. आणि आता पाट्यान वाटायचा म्हटल्यावर खालची वर येतली काय करतात आमच्या डोक्यावर. तसा वाटूचा असता तरी चालता पण तेवढी काळजी घेऊ कोई जाडजूड गोंते बारजना हतरू कोई त्याच्यावर ठेवू कोया. पूर्णाचा एवढा आवाज येत नाही पण आपण सुक्या खोबरा पहिल्याची लोकडे तुकडे हे करायचे. आता सगळ्याच नाही सांगत पहिलो खलबत्तो सांगता उघडूया. चला हे बघा गवत घातलं ना म्हणून म्हटलं की आंबे आता हे गवत कसा काढूया चला आणि दाखवूया. ढांटडा गवत एवढा की खलबत्तो लागतच नाही शोधूची लागतं खय गेलो काय. मस्त करून दिलं नाही दगड कसं तुटता ना पॅकिंग मध्ये काच. आपण ना कचऱ्याची पिशवीच घेऊया. चला आता हे कचऱ्याची पिशवीचा वापर पॅकिंग अशी व्यवस्थित करून दिली की वस्तूची कशी वाट लागते. तेच आता यो जुनो बबल पेपर. बबल पेपर. आता आंब्यांसाठी कित्या घालतात तो तुमका माहिती आहे पिकण्यासाठी. लय बाय एका हातीत. कसा वाटला सरप्राईज? मस्त मस्त. वहिनीक माहिती नव्हता मका नव्हता माहिती. मी म्हणत होते त्या मागे बारीक सारीक गोष्टीसाठी वेलची हो बारीक मिरचे 2 आला तर असे आणून ठेव. आणि आपल्याकडे लाईटीचा प्रॉब्लेम असाच शुक्रवारची ती बाया जाता त्याच्यामुळे बघा कसं वाटलं तुम्ही पण कमेंट मध्ये सांगा. वहिनीक सरप्राईज आवडला तुमका आवडला की नाही. आता या गवता सकटच देऊन टाक कशात पिशवी भरतोय पिशवीत राहणार नाही एवढा गवत भरल्याने. भुतूर काय हा काय काय नाही गावातच लागता उगाच शिंको येतले. आता हे बघा हे का हा मरणाची कोच. आता लहानपणी आहे कशी पाट्याक करायची तसा हे का आता काय म्हणतात तर वळसवून घेऊ कोया. चला आता ह्यो याने ऑनलाईन मागवल्यान वय ना गो. तो आधी एका नळाखाली धुवून घेऊया. आंघोळ घालते. हा मस्त अगदी 2 कलर कर मला 2 कलर मध्ये. आता हे का साबण लावूया. लिक्विड घ्यायचा आणि खरखरीत कात्यान चांगलं घासून काढायचो. घासू कसं जमणार नाही तरी पण आपल्याला शक्य होता तेवढं घासून काढायचो सगळ्या बाजून. मस्त वरून खालून घासून काढू. हे बघा एवढं अगदी एवढंच नाही एवढं असता. यो वाका वाटतं 2.5 इंचा ना गो 2.5 इंचा घेतला तर कशी कायमची वस्तू ना तुम्ही कसं म्हणतात परत किचन साठी घेताय तर कायमची वस्तू घे म्हणजे दुसऱ्यांदा खर्च करूची गरज नाही. काय बोलता घेतला तर एकदाच घ्यायचा आणि चांगला घ्यायचा आणि स्वस्त नाही घ्यायचा. आपल्या टिकाऊ जर वया ना तर मटार पासून टमाट्यापासून सांगितलंय मी तुमका. जरा चांगला घ्यायचा पण एकदाच घ्यायचा मग टिकता. आता बघा असा आता योग घासून झालो आता परत एका नावून घालूया. वजनची जरा दम काढूचो लागतं ना हो. पण ह्याच्यावर वस्तू झेजरली की कशी झेजरतली सगळं एकदम बारीक आणि चव कशी लागतली. हो आता तांदूळ पहिले हे करू कोय मीठ पहिला करू कोया आणि मग तांदूळ झालेला आहे अशा प्रकारे.
आता आपलं साबण सगळं गेलो, बघा आतून बाहेरून सगळं घासून काढलंय. आता दाखवा हातात लागता काकच. तशी नाही पण तरी पण असतली ती पदार्थात येतली. कारण शेवटी हो दगडाच हो ना, दगड बारीक बारीक खायला खायला. आता एका कोरडा करून घेऊया आधी. हा, असा कुठला पण कॉटनचा कपडा घ्यायचा ना. हा, आणि कोरडं करून घ्यायचं. बोलतोय भार्गव पण बोलतोय ना. हा, भार्गव बोलता. आता उकार देता ना. झालो साफ करून. हो, कोरडं झालो. दोन्ही असं कॉटनचाच कपडा घेऊ. हे का म्हणतात खल, हे का म्हणतात खल, आणि हे का म्हणतात बत्तो. खल बत्तो. सुरुवात श्री गणेशा. आता ह्या काय घालतोय, मीठ. मिठान कच जाता म्हणून पहिला मीठ. कुठता गाणं यायचा का. असं कुठत नाही ह्या का कुठना नाही बोलत, कुठना असा. मग ह्या काय करतात, ह्या एकाच डायरेक्शनने असा वळसवायचा. हे का म्हणतात. ह्यो बघा असो असं धरून पूर्ण असं ह्यो करू कयो. सगळीकडेच मीठ चोळून घेऊ कया. बघा मिठाची एकदम पावडर केलंय. वरती पण करून घ्या. हाय पण करून घ्यायचा की त्या की त्या काय पदार्थ असा तो आपलं व्हाय लागलो तर त्याका पण कच असता नाही. काय आवाज येतो. जाता पण असाच वळसवत. हे बघा ह्या पण मीठ ह्याका पण चोळून घेऊ कया बत्त्यात. भार्गव पण होय म्हणता. हो, आता हुकारे देऊक लागलो. बघा मिठाचो कलर चेंज झालो. होय होय होय. म्हणजे कच निघता. ह्या सगळा आता चोळून घेते मी. बाहेरून पण घ्यायचा. हात किती सोडायचा. जसं आपण विडा वसवला तसा तर पाहिजे लिंगी तू. हा, पारंपरिक वस्तू असलेल्या घरी बऱ्या. आता ह्या सगळीकडे माझा मीठ चोळून झाला. आता ह्या जुन्या जुन्या वस्तूचा उपयोग ना सरोजाक माहिती पडता की त्या गुट्टी उघडूक सान लागता. मग ती सान पण वई. मग असा काहीतरी खलबत्त्यात त्याने खारीक बिरीक कुटल्यांना आणि त्याची दुधात टाकून त्याका दूध पाजल्यान ताही बरा. आता यो दुसरो प्रकार. आता हे तांदूळ 15 मिनिटं अगोदर भिजत घालायचे. कोणतेही घ्यायचे. तुमका जे नको आहेत ना ते तांदूळ घ्यायचे. आणि हे पण आता तसेच जसं आपण मीठ केला ना तसंच प्रकार. आम्ही पाट्यावर आहे आमका तांदूळच वाटूक द्यायची. आहे कच काढूक द्यायची पण आहे आजी ओरडायची. माझ्या वडिलांची आहे की पोरांच्या हातात कच लागत, देऊ नको देऊ नको. पण आम्हीच आजीक म्हणायचो, आजी मजा वाटता, देव दे ना देव दे ना. वाटप देत नाही मिरचीचा, या तरी देव दे. हे बघा अर्ध्या मिनिटात तांदूळ झाले बारीक. पण मालवणी बोलतात ना, कोकणी मालवणी आपण हे सगळं वापरतो. खलबत्त्यात असा करू शकता. अगदीच तुमच्याकडे पाटो असतात आणि घेतला असेल आणि तुमका नाही वाटूक झालं तर त्याका टाकी काढूची लागता. टाकीवाले पहिले यायचे, आता येतात की नाही माहिती नाही. गावच्या ठिकाणी येतात. खय बोलूचो लागता, खय गावलो तर गावात. तांदूळ सुद्धा आपण तसेच करायचे. हे बघा अर्ध्या मिनिटात तांदळाची पावडर झाली. हे बघा ती पण आहे का 15-20 मिनिटं भिजत ठेवायची. चोळून घ्यायची. झालं ना. हे बघा एकदम तांदळाचा पीठ करून झाला. आता हे तांदूळ पण मी आता बेसिंग मध्ये घेते. पूर्ण खलबत्त्यात चोळतोय. असे हे 2 वेळा करायचं आपण. एकदा झाला अजून 2-3 वेळा. हे बघा ही तांदळाची पिठी आहे ना ही बाहेरनं पण चोळून घ्यायची. जसं आपण मीठ चोळला सांभाळून. बेसिंग मध्ये पडलो तर बेसिंग पोंग घेत. वजन आता ह्यो आपण नळाखाली स्वच्छ धुवून घेऊया. हे असो प्रकार 2 वेळा 3 वेळा करायचो. जास्त काय तांदूळ लागत नाही. 2 चमचे हातात लागलो ना. आता हे खलबत्तो बत्तो लागलो तुळतुळीत. आणि मीठ काळा इलेला पण तांदळाचं पाणी बघा जरा सफेदच इला. तरी पण अजून एकदा करू वया. तर 2दा तांदूळ झाले. आता ही तिसरो प्रकार कांदो. कांदो कित्या कांदो पण घ्यायचो. कांद्याचं बुळबुळीत पण आपण हे का कसं घातलं बिड्याक तसो. आता हे कांदे नवीनच. कांदो किती चेचतोय तो चेचता काय बघा. आता याची साल काढून घेऊया.
सालीत काय बुळबुळीतपणा नसता, कांद्यात असता. आता ह्यो एका म्हणतात टेचना, खलबत्त्यात कुटायचा, ह्याका म्हणतात कुटणा. ह्या कुटणा झाला. तुमका जड म्हणजे जाड काय वस्तू कुटूचे असतील तर खलबत्त्या खाली कपडो घ्यावा. म्हणजे काय, मी मगाशीच सांगितले, खालची माणसं वर नाही येणार. आणि असाच कांदो कसो नरम असता, त्यात पाणी असतं, त्यामुळे तो काय हलक्या हलक्या हातानं असं कुठलाच तरी येता. म्हणून मी काय घेतलंय नाही, वट्यावर कपडो बिपडो काय घेतलंय नाही खलबत्त्या खाली. आता हे पण आपण बारीक होईपर्यंत असो सगळीकडे. बघा लगेच त्या कांद्याचा पाणी झाला, पेस्ट तयार झाली. किती बघतो म्हणे तुम्ही पण घ्या. काय मस्त आवाज येतात. खाड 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 खाड, उडूक कुडूक कुडूक कुडूक. ह्या बघा सगळ्या कांद्याचा पाणी झाला. आता ह्या ह्यो पण असो, इथे वरती पण आपण चोळून घ्यायचो. म्हणजे कांद्याचा कलर नाही काळो झालो, म्हणजे आपल्या खलबत्त्याची कस पूर्णपणे निघाली. कांदो झोंबलो. सुरुवातीक मीठ, पहिला मीठ घ्यायचा, ता बारीक करून घ्यायचा, धुवून घ्यायचं. हा, धुवून घेतल्यावर परत आपण तांदूळ घ्यायचे 2 वेळा भिजवलेले. त्याच्यानंतर तिसरो कांदो आणि चौथी स्टेप लास्टला सांगते. तशी झाली कांद्याची पेस्ट झाली बारीक. रडा गेला ना. होय, कांदो नवीन कांदो रडवतात. त्या कांद्याच्या व्हिडिओत सांगितलंय नाही मी. बघा नवरी नटली मस्त. आता सुको कोरडो झालेलो आहे. मेकअप करायचं बाकी आहे ना. हा, पूर्ण मेकअप. जसं आपण भिड्यात तेल लावून ठेवतो तसं ह्या मातीच्या भांड्यांका, लोखंडाच्या भांड्यांका तेल लावून ठेवायचं असता, तुळतुळीतपणा राहण्यासाठी. आणि एक चकाकी पण छान येतात. म्हणजे एका आता शेवटचं मेकअप करतात नवरी करतो. हा, हे बघा कुठलंही तेल. हा, जास्त करून तुमच्याकडे तिळाचा जर तेल असाल तर ता वापरलास तर अति चांगला, नाही तर आपला खावचा तेल वापरलास तरी चांगला. चारी बाजून लावूया. जसं भिडा पण कसं वरून खालून सगळीकडनं लावतात. आता ब्रश हा म्हणून ब्रश नाही तर हाताच्या साह्याने आपण लावू शकतो. हे बघा ब्रशचा मी पुसून घेतलंय. आता ह्या बत्त्याक लावते. तेल लावल्यावर चांगली चकाकी पण येते आणि तुळतुळीतपणा पण कायम राहता. म्हणून वापरत नसाल तेव्हा असं तेल लावून ठेवूया. पण कधी पण आहे ना, भांडा कोरडा करूनच तेल लावा, नाही तर बुरशी पकडता. मातीची भांडी असू दे की तुमची भिड्याची असू दे, पूर्ण कोरडा करून तेल लावून ठेवायचा. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी. भातुकलीच बत्तो आणि खलबत्तो म्हणजे बारको आहे ना, पण वाटतं पण बरं. मला आठवले अगदी ते लहानपणीचे दिवस. आम्ही बारके बारके असे हे करायचो, पोलपाट लाटणी कप बसे. असं यो खलबत्तो बारको दिसलो ना सगळ्या भांड्यांमध्ये. आणि माका एकच गाणं आठवलं, काय माहितीये काय, नवरी नटली बानुबाई सुपारी फुटली. हा, तुम्ही तेल लावलास ना तर त्याच्याबरोबर हळद पण टाकलास आणि ती पण लावून ठेवलास ना तरी तुमची नवरी नटली. हळदीचा पण प्रकार असतात ना, म्हणजे काय बॅक्टेरिया असतात. जर रस्त्यावर जर तुमचा जो खलबत्तो असतात तर तो त्या हळदीच्या व्यानी साफ होऊन निघून जातो. तुम्ही लावू शकता तेलाबरोबर. हा, तेलाबरोबर हळद मिक्स करून ती पण जरा अशी कुठल्यासारखी करायची आणि सगळीकडे चोळून ठेवायची. आणि मग वापरूच असं तेव्हा धुवून घ्यायचो. साबणाने धुवा, कशाने धुवा, आपलं खलबत्तो तयार. असं खलबत्त्याचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर नक्की सांगा. आणि अजून काय काय बघू शकतात ते टिप्स ते पण सांगा. आणि परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.